आज आपण मार्केटसारखी कुरकुरीत आणि चटपटीत अशी फरसाण कचोरी करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। एका मिक्सिंग बाउल मध्ये 2 कप मैदा, हा मैदा मी चाळून घेतलेला आहे। यामध्ये थोडंसं मीठ, अर्धा टीस्पून ओवा हातावरती चोळून टाकायचा आहे। पाव कप तेल, हे व्यवस्थित मिक्स करून घ्या। यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्या। हे पीठ छान मळून झालेलं आहे। असं थोडंसं नरम पीठ मळायचं आहे। आता यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ। आता यावरती अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, पीठ छान मुरेल। पॅन गरम करायला ठेवलेला आहे। यामध्ये 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून सौंफ, 2 लवंग, 1 इलायची, 10 ते 12 काळी मिरी। गॅसचा फ्लेम लो करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे, साधारणतः 30 सेकंद। यामध्ये 1 टेबलस्पून तेल। मसाल्याचा छान मस्त सुगंध येतोय, तिळे छान फुललेले आहेत। गॅसचा फ्लेम बंद करून थंड करून घ्या। भाजून घेतलेले मसाले थंड झालेले आहेत। आता एका मिक्सरच्या पॉट मध्ये घेऊन बारीक करून घेऊ। आता यामध्ये थोडेसे ड्राय मसाले टाकून घेऊ। थोडीशी हळद, 1 टीस्पून लाल तिखट। तिखट थोडंसं कमीच घालायचं आहे। या मसाल्यासाठी आपल्याला यामध्ये फरसाण वापरायचं आहे, त्यामुळे तिखट आणि मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे। थोडंसं मीठ, अर्धा टीस्पून आमचूर पावडर। आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरी चालेल। चाट मसाला टाकला तर थोडंसं मीठ कमी टाकायचं आहे। आता हे बारीक करून घेऊ। हे असं थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे। एका मिक्सिंग बाउल मध्ये काढून घेऊ। हे आपण बाजूला ठेवूया। यासाठी लागणारा आपण फरसाण बारीक करून घेऊ। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप हा शेवभुजिया घेतलेला आहे। याऐवजी तुम्ही पापडी, गाठी, तुमच्याकडे जे पण फरसाण असेल ते घेऊ शकता। पाव कप मूग डाळ घेतलेली आहे। कचोरीला ड्रायफ्रूटची टेस्ट येण्यासाठी 2 टेबलस्पून काजू घेतलेले आहेत। 2 टेबलस्पून शेंगदाणे भाजून सालं काढून घेतलेले आहेत। हे सर्व बारीक करून घ्या। हे असं थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे कुरकुरीत लागतं। हे बारीक केलेलं फरसाण या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या। हे असं मिक्स करून घ्या। मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत। या मसाल्याला चटपटीत करण्यासाठी यामध्ये चिंचेची चटणी टाकून घ्या। चिंचेच्या चटणीमुळे कचोरी चटपटीत होते आणि मसाला पण बाइंड होतो। चिंचेची चटणी कशी करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, किंवा मग आपण थोडंसं चिंचेचा कोळ आणि साखर किंवा गूळ पण वापरू शकतो। तुम्हाला जशी आंबट गोड टेस्ट पाहिजे असेल तशी तुम्ही चटणी टाकू शकता, किंवा याऐवजी तुम्ही टोमॅटो सॉस सुद्धा वापरू शकता। हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ। मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे, कचोरीसाठी तयार झालेला आहे। आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ।
असा गोळा करून ठेवल्यामुळे आपल्याला कचोरी करताना पटकन भरता येतो. अर्धा तास झालेला आहे. पीठ छान मुरलेलं आहे. थोडंसं मळून घेऊ. कचोरी करायला चालू करू. पिठाचा गोळा घेऊन अशी याची पारी करून घ्यायची. कडेला पातळ आणि मध्ये जाड अशी ठेवायची आहे. यामध्ये एक गोळा असा घेऊन भरून घ्यायचा. या मसाल्यामध्ये पाणी वापरलेलं नसल्यामुळे कचोऱ्या भरपूर दिवस छान राहतात. हा मसाला उरला तर एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा. भरपूर दिवस छान राहतो. आणि कमी पडला तर थोडासा बनवून घ्यायचा. आणि हे जास्तीचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे असं हाताने गोल करून घ्यायचं. असं वरती आलेलं पीठ काढून घ्यायचं आणि हाताने गोल करायचं. तेल मीडियम गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम लो करून 4 ते 5 कचोरी एकाच वेळेला तळून घेऊ शकतो. चार ते 5 मिनिट झाल्यानंतर कचोरी पलटून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम जर मीडियम केला तर कचोरी फुलते आणि आतमध्ये कच्ची राहते. त्यासाठी गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. कचोरी मध्ये मध्ये फिरवत गोल्डन ब्राउन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. कचोरी तळायला वेळ लागतो, त्यामुळे आपण कचोरी भरतच तळू शकतो. ही आपली क्रिस्पी क्रंची फरसाण कचोरी तयार झालेली आहे. असं तेल निथून काढून घेऊ. अशा सर्व कचोऱ्या करून घेऊ. मस्त रंग आलेला आहे. अगदी मार्केटसारखी दिसते आणि क्रिस्पी पण तशीच झालेली आहे. तुम्ही या कचोऱ्या नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.